चिवड्यासाठी लागणारे पोहे स्वच्छ व कुरकुरीत असावेत. चिवड्यासाठी 3 वाट्या खोबऱ्याचे काप, 3 वाटे शेंगदाणे, 2 वाटे फुटाण्याची डाळ, 1 वाटी काजू, चमचाभर मोहरी, आले लसणाची पेस्ट 4 चमचे, 2 चमचे धनेपूड, 2 चमचे जिरेपूड, 2 चमचे साखर बारीक करून, चाट मसाला 1 चमचा, हळद 2 चमचे, 2 चमचे मीठ, तिखट चवीनुसार, कढीपत्त्याची पाने. एका कढईमध्ये आपण 3 वाट्या तेल घेऊया. ह्याच वाटीने मी शेंगदाणे, फुटाणे व खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. मेजरमेंटसाठी एकच वाटी वापरायची आहे. तेल कडल्यानंतर आपण त्यात मोहरी टाकूया. लगेचच शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे चांगले भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजले की त्यांचा रंग बदलतो. ते थोडे लालसर कलरचे होतात. त्यात आपण खोबऱ्याचे काप घालून घेऊया. चिवड्यामध्ये खोबरे व शेंगदाणे चांगल्या पद्धतीने भाजणे गरजेचे आहे. खोबरे लालसर झाल्यानंतर आपण त्यात काजू टाकूया. लगेचच त्यामध्ये फुटाण्याची डाळ टाकून चांगले परतून घेऊया. कढीपत्त्याची पाने टाकूया. आले लसूण पेस्ट घातल्यानंतर मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आले लसणाचे पाणी आटल्यानंतर त्यात आपण धनेपूड, जिरेपूड, हळद व लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त कमी घेऊ शकता. चाट मसाला. हे सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्या. त्यानंतर त्यात मीठ व बारीक केलेली साखर घाला. हे सर्व मिश्रण चांगले एकजीव करून घेऊन गॅस बंद करावा. मिश्रण पोह्यावर टाकून घ्यावे. पोहे चांगले परतून घ्यावेत. त्यामध्ये उरलेले मिश्रण टाकून घेऊया. पोह्यांना मसाला चांगल्या प्रकारे चोळून घ्यावा. तो व्यवस्थित सगळीकडे लागला पाहिजे. तयार झाला आपला चिवडा.